नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता तुम्हाला बघा या रूममध्ये पण कोणतरी दिसतंय आणि या रूममध्ये पण. आता तुम्हाला इथून दाखवूया. आणि इथं तर आपली आजी दिसते, ते बघा काय करते. इथे आपला काय कार्यक्रम चालू आहे? उपवासाची भाजी, फणसाची. हो काय? फणसाचे गरे, त्याची उपवासासाठी भाजी बनवते. अरे वा. आज उपवास आहे ना, हम्म. त्याची भाजी बनवते. कसं करायचं, प्रोसेस काय आहे? हे आता धुवून स्वच्छ घ्यायचे आणि नंतर नुसतं आणि त्याची आटला नाही घ्यायची. आटला नाही घ्यायचे. हे बघ, नाही म्हणजे आटला सुरुवाती काढायचे, आटला काढायचे आणि असं कापायचं असे ना. कापून हा, घ्यायचे कापून piece. घ्यायचे असे लांब पीस कापले ते. आणि आता हे नंतर धुवून घेणार. अरे वा. हा. आणि आमच्या इकडे आजी काय करते? इथे पिकलेलं हे फणस आणला ना, हम्म. ते गरे काढते. हे बरके गरे. बरके करे. हा, आणि हा कापावर मोठा आहे तो कापा. ते कडक आहे, हे नरम आहे. हे बघा, हे बरके म्हणतात याला. हे असे चुपून खायचे. आणि हा कसा चावला पाहिजे. हो हो. हा, कडक आहे. हा, बुबू आलाय हा तुझा. कुठे बुबू? तो काय गेलो. हाय हाय बुबू हाय. बुबू खायला जरा त्याला घालते मी. बुबू चल घालते हा एक. बघूया खाल का बघूया. खाल खायला ना. बुबू काय आहे का खा एक आहे घे खा. तो खाणार खाल्ला ना त्याने. घेऊन गेला. काय म्हणता? ह्याचं बुबूचं नाव कोणी ठेवलं? तुम्ही. मग ठेवलंय, मला माहिती आहे. हा, ते बोलायचे बुबू बुबू. पहिल्या मग दिवशी आलेलो ना, हा, हा. तेव्हाच मी म्हटलं. अच्छा, मी म्हटलं काय कमेंट मध्ये काय कोणी नाही, सांगितलं कारण का? मीच म्हटलेलं आहे. हा, हा. तेव्हाच मला विचारते तुमचं नाव कोणी ठेवला. हा. मला नाही मी व्हिडिओ मध्ये सांगितलं पण की आपल्या हा, तो व्हिडिओ मी नाही पाहिलेला पण. नाही. हा, पण हे बुबू नाव हे मीच ठेवलं. हा. हे माहिती होतं मला. हे बघ, लाईट. पाण्याचं प्रेशर एवढं होतं की हा कपडा पण बघा कसा फाटला बघा. बापरे. काय ते म्हणजे पाणी वरती पडतो ना, खड्डा झाला तिकडे. काहीतरी ठेवायला लागेल बालडी आता. बुबू हे खा घे, खा जरा खा. हे बघ खाते कसं बघ. खाल्ला ना घरा. मग घेऊन जाताना खाणार गोड आहे ना. हम्म. इथे पाणी आहे जरा काहीतरी बाहेर. पाणी आहे इकडे सांभाळून. चला, आजीने आणलंय बघा रेडी. हा. डगे घे. एवढे घे. बस झाली, भरपूर झाली. पिकल्याच होती ना. खा तुम्ही आता. तुम्ही काय बसून का तोपर्यंत काय मी एकूण खाते. कुठे टाकू? गाय खाणार. हा, गाय खाते. खायला द्यायला होईल. कुठे ठेव, काय टाकलं तरी चालेल. या गडक्याच्या बाहेर या. ठेवून येत्या हम्म. ते लोक पण खातील नाही तर. हा, हे लागते आता. चपला घाला नाही तर खडे लागतात. माझेच खाते बबीचे नाही. माझे कसे जरा कोपटात जरा उंच झाले काही. आवाज करू नका. ते गाई ठेवणार नाही. त्याचा होईल ना काप्याचं, तो गायला द्या. हा, खाऊ देत काय एवढं नाही खाणार ते वर, तर बाकी येऊन गाय खातील इकडे येऊन. आता इकडे आजी कसं वाटतं? मोकळं मोकळं वाटतं ना मस्त. हवा येतात ना, वारा येतात. वारा येतं ना इकडे. मग काय हे शीन आहे हे सगळं. सीन आहे ना बघायला. हा शीन शीन आहे. आपण काय म्हणजे हवा आहे, हम्म. मुख्य हवा आहे इकडे. हो. काय या शीनची सर्व काय बघायला तर छान वाटतं ना इकडे. छान मस्त सगळा एरियाच आहे. काजी शोभता तुम्ही घराला. होय, हा. मग एरिया तर एरिया काय सगळी हवामान सर्व. मुंजेची तब्येत चांगली राहता ह्याच्या वातावरणात. हो, अशा वातावरणात ना. हो, आणि मुंबईला कसं माणूस ते कोटऱ्यात शिजून बाबा उकडता किती, काय गरम होता किती. म्हणजे फॅनची पण गरज नाही. होय. असं एकदम मार्केश्वरी हवा डोंगरी बंगला बांधीला वरच्यावरी. वा वा वा. तसं माझ्या नातवाचा इथे वालकेश्वरी सारखा बंगला झाला असून दे. येश येऊन दे तो जाग्यावाला ठिकाणवाला मालक. आणि एकाचे एकच करून दे आणि चांगला सगळा होऊन दे परमेश्वर. जय सद्गुरू बाबा. चला आता पाऊस आला ना. हो, पावसाला आता जाऊया. तसं आमचं
आता हे एकदम सगळं आणि हे कसा हिरवा हिरवा गार सगळं आता काय हो हे राहून दे ना पिशवी इकडे राहू द्या. याच्यातच टाकून ठेवू. आता बघा आजीने आणि आत्याने आलू पण आणलेला आहे हो है ना. चला आजी पाऊस आला चला पाऊस आली या, नाही तर भिजाल या, पावसात भिजू नका. काय नको आहे हाय पाणी ना धुवा पाय. काळी सुटली आहे ना. ती बघा तेव्हा बुबू बघा अजून पण पावसात पण खाते. हा पाऊस पडतोय तरी खाते बघा. पडणार नाही तो. वगैरे खाल्ला ना ते. हा? झाले सर्व काप एक प्लेट झाले कापून झाला ना. मला ते हातवडी दे केसायला जरा. वरची हा ते आहे बघ. ही वाली. हा ते कशावर कपडा पण दे, कपडा पण दे. कपडा घ्या. आम्ही हे धुवून घेऊ तोपर्यंत. हा तर तू तिथे कर, मी येते चिटकी. आमची जरा टेम्पररी लाईट गेलेली आहे. हा. हे घेऊ पातळ ना. हा घे. स्वच्छ पाणी धुवायचं ना हा, आपल्याला. स्वच्छ पाण्याने धुवायचं. आता काय आपल्याला एवढं लांब जायची गरज नाही, आपल्या घरीच कढीपत्ता आहे बघा. देऊ चमचा? हा, बस. आता इथे आमचं घरे खायचा कार्यक्रम चालू आहे. चालेल. बरके करे बरके. बरके घरे आणि आजी आजीच्या झाडांचे घरे. फणस. ते आता गऱ्याची भाजी हे करू. चांगले गोड आहेत ना. भाजी टाकायला ना करताय. हा भाजी हे हटलाची साला काढते मी. पण चांगले गोड गोड आहेत घरे बघा. मम्मीला तर काय आवडतंय सर्व ना. मम्मीची आवडीचे आहेत ते. आवडीचे गरके म्हणून म्हटले घे. चला आणि इकडे आत्ते काय करते तुम्ही. आता मी इथे उपवासाची भाजी करते गऱ्याची. चला बघूया आता. उपवासासाठी खाऊ शकतो, कांदा वगैरे नाही त्याच्यात. तो गॅस फास्ट हा इकडे घ्या कारण हा, लाईट येईल कमी ना. आहे ना म्हणून इथे घेते कारण हा मोठा होतोय हे होतं, बारीक करू एक शकत तुझा नाही. बारीक आहे हा हा बारीक. हा तो आपला पण एकदा झाला होता तसा. आणि इकडे लाईट पण आहे, आपली लाईट नाही ना आता सध्या. हा, हा. आता याच्यामध्ये तेल टाकायचं. आमची आजी नाही खात काय घरे. नाही विचारला. आमची आजी पण घरे नाही खात आणि आमची आते पण घरे आत्याला नाही चालत, मला नाही चालत. नाही चालत. ते पण हा, नाही. तर मग तिला चालत. त्यांना खायला नाही म्हणून त्यांच्याकडे आहे. हा. हा आता बघा मुंबईचे आते भरपूर त्याच्यात 2 चमचे तेल घेतलंय. 2 चमचे मुंबईचे आते तेल. हे बघ. 2 चमचे तेल. तेल टाकलंय आता. हे राई टाकते. हम्म. अर्धा चमचा आहे राई. हम्म. हे ना? अर्धा चमचा राई. हा. आणि हे जिरं आहे अर्धा चमचा. जिरं. आणि आता त्याच्यामध्ये हे मिरची टाकते. 2 मिरची आहे, हे जास्त तिखट आहे वाटतं. 2च टाकले कारण हे कशावर खायची नाही, नुसती अशीच खायची ना भाजी उपवासाची. आणि थोडासा कढीपत्ता कापून टाकते. आणि आता हे गरे त्याच्यामध्ये टाकणार. झालं आहे ते. मिरची झाली आहे गऱ्याच्या भाजीमध्ये. हो. आता ही गरे टाकते त्याच्यामध्ये. याच्यामध्ये हळद वगैरे काहीच नाही, मसाला पण नाही. मसाला सुद्धा नाही. नुसती उपवासाची आहे. हे लोक उपवासाला खाऊ शकतात. हा हा. आणि आपल्याला जिरं वगैरे नको असेल, कोणाकोणाला आवडत नाही ना जिरं वगैरे, राई जिरं, तर अशी मिरची मध्ये पण करू शकतो. आणि खोबरं मीठ हे पाहिजे त्याच्यामध्ये. खोबरं नंतर टाकणार शिजल्यानंतर. मी हाटला चेचून देते. अशी चेचायची, अशी चेचून त्याची साल काढायची. आता हे जरा परतवून मग नंतर त्याच्यावर झाकण ठेवणार, पाणी ठेवून. अर्धा चमचा मीठ लागतोच, जरा कमीच. अर्धा काय, पाव चमचा, मोठा आहे चमचा टाकला का फिरवून घेते. फिरवून थोडस बस. आता झाकणावर ठेवणार पाणी. नंतर शेवटला खोबरं टाकायचं शिजल्यानंतर. आता ठेवून देते झाकण असं. आणि त्याच्यावरती जरा पाणी शिजायला, म्हणजे लागू शकत नाही भाजी. गॅस कसा ठेवलाय मीडियम. हा मीडियम, म्हणजे आता जास्त मोठा नाही करू शकत. 5 मिनिटांनी आता. हा 5 मिनिटासाठी असं ठेवायचं. आता 5 मिनिटात शिजेल ही भाजी.
बाहेर पाऊस बघा. ही आता उपवासाची भाजी तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकते. हे एवढं पाहिजे. शिजले ते कसं माहिती पडतं आपल्याला? हे काय हे बघ, आता हे बघ, आता आपण घेऊन बघू शकतो. कलर चेंज झाला ना हा त्याचा. बरोबर. आणि जरा कमी हे वजन. हा हे बघ आहे ना. हम्म. आता मी काढून दाखवतो थोड्या वेळाने. अरे वा. 2 म्हणजे मिनिटं. उपवासाला पण माणूस काय ना काय खाऊ शकतो याच्यामध्ये असं. कांदा नाही वापरायचा. साबुदाण्याच्या व्यतिरिक्त दुसरे पण ऑप्शन्स आहेत हे आपल्याकडे. आता म्हणजे सीझनला आपण खाऊ शकतो उपवासाला. सीझनल. हा असं. कांदा नाही. आता मी तुला काढून दाखवते. थोडा 2 मिनिटं राहू दे. खोबरं टाकताय म्हणून. चला, आज आजी आणि मम्मीचा उपवास आहे. त्या दोघांना खायला दे. आत्याच्या आजची भाजी खाऊन दाखवा आता. वा. ते साफसफाई चालू आहे. पुसून घे सुका करून. चला करा साफसफाई. आणि तुम्ही मग प्लेट मध्ये घेणार आहात ना? हे भाजीसाठी हटला साल काढले त्याला तिखट भाजी मम्मीने तर यावेळी रत्नागिरीला येऊन हाटला आणि भाज्या लय खाल्ल्या भरपूर मजा आली खरोखर. है ना. फणस तर भरपूरच झाली. हा. मी गॅस बंद करते. हो. आणि आता सर्व. हा आता सर्व करू शकतो. ही कढाई कोणाची आहे सांगा. कढई जबरदस्त सुंदर कढई आवडली मला. पण या कढईची स्टोरी माहिती आहे ना तुम्हाला? नाही स्टोरी नाही माहिती. दाखवूया, व्हिडिओ दाखवूया. स्टोरीचं बिल दाख. चोरी नाही ऐकली. वा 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 वा. सुगंध एवढा पसरलाय ना. सुगंध बघा येतो मस्त. किती भारी वाटते ते. जिऱ्याने जास्त त्याला येतं. बसला आधी. वा. बसला. आता मम्मी हीच भाजी आता आपल्या केळ्याचं पान असतं ना. जे आत्याने साहित्य टाकलंय ना त्याच्या म्हणजे ते तुम्हाला नको असेल तर तुम्ही नुसतं मिरची मध्ये पण करू मिरची शकता. मध्ये बनवले. कोणाकोणाला जिरा आवडत नाही. जिरं खात मोहरी नाही, पण कोणाला मसाला आवडत नाही. कोण तर मग अशी कढीपत्ता खात नाही. हा कढीपत्ता तर घालायचं. हम्म. कारण कढीपत्ता खूप चांगला आहे. ह्याच्यात तुम्ही जे काय कमी करायचं ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी करू शकता. पण अशी भाजी खाऊ शकता. टेस्ट करून बघताय ना आता. हा चला बाहेर टेस्ट मध्ये. आणि आमची आजी काय करते इकडे? काय आणलं? छोटे आलू. फुल आहे हे मारू शकत नाही जगणार. मोठी पानं येणार वडीची. अरे वा. हा. ते आमच्याकडे किती हे कोंबिंबी आजी तुमचे हात दाखवा. बघा एज डिफरन्स बघा, है ना. तरी पण एकदम ताठ हात आहेत. मग कामाचे काम केलेले हात आहेत बघा हे, है ना. अगदी जन्मभर समजायच लागला तिथपासून शेती माड वगैरे वजी पाजी सर्व काय. शेतीत भारे आणायचे, डाळ लावायची ह्या पावसात ना. आमच्या माहेरी भरपूर आमची शेती. चिक्काट 3 खंडी भात 2.5 खंडी पिकं. बापरे एवढं. हो नारळाचे 3 बागा, आंबे किती फणस रत्नागिरीची झाडा भरपूर सगळा. ते लावणार आहे हो तिकडे लावणार नंतर. तिकडे नंतर ना. हा हो. बघा आता किती झाडं लावलेली आहेत बघा बघा. बाबा पण टेस्ट करून बघा. पूर्ण खाणार आहे. आजी कुठं? आजी एकदम टापटीप व्हायला गेली. नाही पावडर नाही लावली. नाही लावली. लावायला सांगितली ना. लावा लावा पावडर मस्त आहे. हात वले ना लावते हा आले. इथे आत्याचं इकडे काम चालू असतं. तुला माहितीये आजी आहे ना ही आजी. हा. आजीची आई एक नंबर मेकअप. हा काय? हा. ते जशात तसं पाहिजे टापटीप. हे असे कुर्ले केस आहेत ना हे असे पुढे नाही पाहिजे. एकदम चापून चोपून असे पाहिजे होते. टॉंग हे काय ही साडी खोचली आहे ना. एवढा मोठा झाला मम्मी पोट काय नाही पोट मोठा झालाय. बरोबर आहे. मम्मीचा आलेला आहे. चला उपवासाची भाजी आलेली आहे. ते का बाजूला स्टूल. आपण सर्व स्टूल बिल सर्व नवीन घेणार आहे. लॉकडाऊन पुरती तात्पुरती वापरूया. खाऊन बघा भाजी टेस्ट. चला. जुनं ते सोना की होय नाही. बरोबर आहे. याला पण आपण रिपेअर करू शकतो. ह्याला किती वर्ष झाली स्टूलला मम्मी सांग. खूप वर्ष झाली ते पहिल्या घरातलं. म्हणजे माझ्यापेक्षा जुना आहे ना हा स्टूल. जुनं आहे. ह्याला मोर दॅन 30 वर्षाच्या वरती या स्टूलला झालेली आहे. झालेले आहेत. आणि हे कसे माहितीये की जरा दुसऱ्यांनी नेऊन ऍक्च्युली हे आम्ही ना दुसऱ्यांच्या घरी दिलं होतं. त्यांनी वापरून तसं ठेवलंय. त्यांना फक्त वापरायला दिलं होतं आम्ही. वापरायला दिला होता. पण 30 वर्ष झाली बघा स्टूलला पण. 30 वर्षाच्या वर झाली. वरती झाली. मला आता 27 झालं. हा. चला आजी बघा रे वा मस्त एकदम.
आपली उपवासाची फणसाच्या गऱ्याची भाजी भाजी आज भाजीकडे पण अर्ध लक्ष असेल आणि आजीकडे अर्ध लक्ष. आजीकडे पाणी घेऊन आज येते. आमचा दोघींचा उपवास आहे ना, हा हा. म्हणून आत्याने भाजी बनवली. सुभाषीचं पण उपवास आणि मला तुम्ही तिघं सांगा, माझी कॉमेंट्री चांगली वाटते तुम्हाला मध्ये मध्ये हसवायला. मग छान वाटते. सर्व लोकांना पण आवडतं. ते हो ना. तसं मजा येते ना मग हसला माणूस की. मग हसायला तर पाहिजे. नाही तर काय ही रेसिपी आहे यांनी बनवली झाली असं नाही, मजा नाहीत मग त्याचं काय हसलं तर पाहिजे, कॉमेडी पाहिजे है ना. कॉमेंट्री लागते ना. क्रिकेटमध्ये क्रिकेट बघतात पण कॉमेंट्री जास्त आवडते है ना, तर ती मजा येते क्रिकेट बघायला. हे पण आमचे प्लेयर आहेत बॅट्समॅन, बॉलर, विकेट कॅप्टन. आणि आज पण झाडं असलेली आहे. हो बापरे, आळूची पूर्ण आजी आणि आता इकडे जंगल करणार आहे. त्याची झाड आहेत ती. भाजीचा आळू. भाजीचं. पहिलं कलेक्टर जेव्हा इकडे बसतील तेव्हा टेस्टिंग होईल. आता पहिले तुम्ही करा, मी पण करणार. हा बसणार कधी? आता बसतील. पाणी ठेवा आणून. इथे परत 3 जनरेशन बसली ना मम्मी. सर्वात मोठी जनरेशन तुम्ही नंतर बघ ना टेस्ट करून. आम्ही बघणार आहे. मग एवढी आता समोर रेसिपी खाणार नाही का. चला टेस्ट करा, हा, बघा. बघूया काय. करा. आम्ही पण हे खायला घेतात, तुम्ही पण सर्व खायला या. गऱ्याची भाजी, आजीकडची भाजी गरे, उपवासाची भाजी. हा. सुंदर झाली आहे. मस्त तुम्ही झाले. पण या. तिखट नाही. आपण पण टेस्ट करूया. माझी taste मस्त करूया. पापड कुठे गेला? लय सुंदर झाली. काही नाही, पण आत्याच्या घरी बनलेलं रेसिपी टेस्ट केलीच पाहिजे. हा मग तू सांगे वाटतच नाही ते गरे आहेत म्हणून. मी तेच सांगणार होतो की गऱ्याची भाजी पण आता ती वाटत एकदम मस्त वाटतं. कारण आणि कसं उपवासासाठी तुम्ही पण ट्राय करा. हेल्दी पण आहे, छान पण आहे आणि उपवास पण असेल एक टाइम पण खाल्ला तरी ना. हा हे घरे असे मी असतात म्हणते ना. उपवासासाठीच कशाला, आपण असेच ना? कधी पण बनवू शकतो. हा. असे सुकून तळू पण शकता, तळून खाऊ शकता. पण आता पाऊस आहे ना, सुकवता आले नाही. बघा. गवडण झाला नाही तर आम्ही फणस काढून सुकवायला घेऊन बाहेर पडलेली. परतून ते खोबरा टाकलाय ना, खोबरा हा, त्याने अजून त्यामुळे त्याला अजून त्याला टेस्ट आली. हा. तुम्ही जवळ असता तर आम्ही तुम्हाला पण दिली असती. दिल्या असते अशी पण त्याची भाजी करून. काय काय आत्याने टेन्शन. बनवून दिली होती. पण या कधी वाटलं तर माझ्या घरी ह्याच्या टायमात सीझनच्या आम्ही मग आजी आहेत ते सर्व बनवून देतील. बनवून आम्ही देऊ शकतो. सध्या तर अशा मोबाईल वरून, टीव्ही वरून, कॅमेरा मधून घ्या तुमच्या. या हो. माझ्या नातवाच्या घरी या, ड्रेसवर माझ्या आजीच्या घरी या. तुमचा आधी संस्कार करू आम्ही. बाय. आजी, बाय. बाय. आजी बाय बरोबर टायपर बोलते आता. बरोबर बोलली.